द कोथळी टाइम्स न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील घडामोडी. ग्रामीण भागातील पतसंस्थांच्यामुळे सहकार क्षेत्रात शिरोळ तालुका आदर्शवत. आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचं प्रतिपादन. हेरवाड येथे शाहू पतसंस्थेच्या इमारतीचा उद्घाटन सोहळा संपन्न. ग्रामीण भागातील पतसंस्था सर्वसामान्य जनतेला उभे करण्याचं काम करते. महापूर, कोरोना या सर्व परिस्थितीवर मात करून ग्रामीण भागातील पतसंस्थांनी सभासद व कर्जदारांचा विश्वास संपादन केलाय. याच पावलावर पाऊल ठेवून राजर्षी शाहू पतसंस्था वाटचाल करीत आहे. अशा या संस्थांमुळेच सहकार क्षेत्रात शिरोळ तालुक्याचं नाव कोल्हापूर जिल्ह्यात नव्हे तर राज्यात आदर्शवत ठरलं आहे, असं प्रतिपादन राज्याचे सार्वजनिक आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं. राजर्षी शाहू नागरी पतसंस्था शाखा हेरवाडच्या नूतन वास्तूच्या उद्घाटनप्रसंगी नामदार यड्रावकर बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच सुरगोंडा पाटील होते. यावेळी सेफ डिपॉझिट लॉकरचे उद्घाटन माजी नगराध्यक्ष रावसाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार यड्रावकर पुढे म्हणाले, आपल्या राज्याला दिलेला शब्द पाळणारा मुख्यमंत्री लाभला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबरोबरच नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपयांच्या अनुदानाची तरतूद या अर्थसंकल्पात करण्यात आलेली आहे. कोरोना काळात सरकारवर मोठा आर्थिक ताण होता. या परिस्थितीमध्येही महाविकास आघाडी शेतकरी कष्टकरी यांच्यासाठी बाहेरून कर्ज उभे करून त्यांना मदत केलेली आहे. शाहू पतसंस्थेबद्दल बोलताना ते म्हणाले की ग्रामीण भागातील जनतेचा आर्थिक कणा मजबूत करण्यासाठी शाहू पतसंस्था गेल्या अनेक वर्षापासून वाटचाल करीत आहे. नैसर्गिक संकट काळात सभासदांच्या बरोबर कर्जदारांचा विश्वास संपादन करून ही संस्था आदर्शवत ठरली आहे. यापुढेही या संस्थेने आपल्या शाखा वाढवून अधिकाधिक सर्वसामान्य जनतेचा आर्थिक कणा मजबूत करण्याचं काम करावं, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. यावेळी रावसाहेब पाटील म्हणाले, सभासदांच्या विश्वासावर शाहू पतसंस्था सहकार क्षेत्रात नाव लौकिकाला आली आहे. सभासद, कर्जदार आणि कर्मचाऱ्यांच्या प्रयत्नामुळे या संस्थेचा NPA 0% आहे. यापुढेही या संस्थेला सहकार क्षेत्रात आपली घोडदौड कायम ठेवावी, असं आवाहन त्यांनी केलं. प्रास्ताविक भाषणात दादासाहेब पाटील म्हणाले, गेल्या 27 वर्षांमध्ये सर्व सभासद, हितचिंतक व कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून संस्थेची प्रगती सुरू आहे. आजपर्यंत सर्वसामान्य गोरगरीब जनतेस सहकार्य करून त्यांचा आर्थिक स्तर उंचावण्याचा प्रयत्न केला आहे. आज सर्वांच्या योगदानामुळे हेरवाड येथील संस्थेची शाखा स्वतःच्या वास्तूत कार्यरत झाली आहे. यापुढेही सर्व सभासदांच्या विश्वासाच्या बळावर ही संस्था वाटचाल करणार असल्याचं सांगितलं. यावेळी संस्थेचे CASS मुळे सरपंच सुरगोंडा पाटील यांची मनोगत झाली. स्वागत चेअरमन किरण आलासे यांनी केलं. यावेळी मुंबई पोलीस दलात निवड झाल्याबद्दल सायली इटाज वेटलिफ्टिंग स्पर्धेत यश मिळवलेल्या भूमिका मोहिते यांचा सत्कार नामदार यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन श्रीमती सुषमा उपाधे, संजय चौगुले, उपसरपंच विकास माळी, अक्षय आलासे, जवाहर पाटील, उमेश कर्नाळे, राजेंद्र खुर्पे, शांतीनाथ पाटील, ऋषभकुमार उपाधे, संदीप मस्के, बंडू उमडाळे, चिन्नाप्पा भबिरे, माजी सभापती सुवर्ण आप्रास, वसंतराव देसाई, रावसाहेब पाटील चिप्रीकर, अण्णासाहेब चौगुले यांच्यासह मान्यवर पदाधिकारी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार राजेंद्र गजाननवर यांनी मानले. द कोथळी टाइम्स न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.